नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आत पळया आयचे खबरो. कारवारच्या असनोटी पिपळगिरी हिंगा श्री अय्यप्पा स्वामीची महापूजा 7 जानेवारी 2024. कारवारच्या असनोटी पिपळगिरी हिंगा गेल्या 11 वर्षांच्यान प्रत्येक डिसेंबर ते जानेवारी महिन्यात श्री अय्यप्पा स्वामी भक्तातर्फेन श्रीच्या सन्निधानात ठराविक कालापुरते गावचे आणि परगावचे श्री अय्यप्पा स्वामी मालाधारी भक्त अखंड सेवा व्रत करून आजूबाजूच्या परिसरात एक भक्तिमय वातावरण निर्माण करून इतर भक्तांक श्रीच्या मनोभावे सेवेक आकर्षित करतात म्हणून हरकत ना. प्रत्येक दिवसाक सकाळपाराक आणि रात्री श्री अय्यप्पा स्वामीची पूजा करून प्रत्येक शनिवाराक खास पडी पूजा नामाच्या पूजेन तीर्थप्रसाद वितरण करतात. प्रत्येक वर्षाक महापूजे निमित्तान अन्न संतर्पणाचो कार्यक्रम आयोजित करतात. या वर्षाक या पिपळगिरी सन्निधानात 12 भक्तांक माला धारण करून श्री अय्यप्पा स्वामीचे व्रत सुरू केला. या वर्षाक शनिवार 6 जानेवारी 2024 या वर्षाची अखेरची पडीपूजा असून आयतवार 7 जानेवारी 2024 दनपारा 12 ते 1 वाजतापर्यंत महापूजा, 1 ते 4 वाजतापर्यंत अन्न संतर्पणाचा कार्यक्रम आयोजित केला. तसेच मंगळवार 9 जानेवारी 2024 अय्यप्पा स्वामीचे मालाधिकारी भक्त इरवडी बांधून शबरीमले प्रयाण करचे असून या सगळ्या अय्यप्पा सन्निधानाच्या धार्मिक कार्यक्रमाक सगळे भक्तांना आवर्जून आपापल्या कुटुंबासमेत हजर राहून श्रीच्या कृपा प्रसादाचो लाभ घेऊन कृतार्थ जावचे असे पिपळगिरी सन्निधानाचे गुरुस्वामी श्री विश्वनाथ पुजारी हेमी सन्निधानाच्या मालाधारी भक्तातर्फेन आणि आयोजकातर्फेन भक्ताक विनंती केला. या वर्षाक पिपळगिरीच्या सन्निधानात 12 स्वामीन माला धारण केला. तितूतले गुरुस्वामी विश्वनाथ पुजारी, स्वामी श्याम गोवेकर, स्वामी मंजुनाथ देसाई, स्वामी समीर देवकर, स्वामी अनिल पुलिगोळ, स्वामी शंकर मराठे, स्वामी नागेश नाईक, स्वामी साईराम नाईक आणि कन्यास्वामी प्रमोद सावंत, कन्यास्वामी धनंजय नाईक, कन्यास्वामी संजय नाईक, कन्यास्वामी रौनक देसाई हे स्वामी माला धारण करून या अय्यप्पा स्वामीचे व्रत करते असतात.
नरसिंह मार्केट कारवार तुमका गरज आशिल्ल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा अर्चा, होम हवन, गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पाना, केळी, होमाकडी, तुळशी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्या पाना, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तऱ्हेची सामुग्री मिळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार। 87 वर्षांच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार। तुमगे गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागाभागात घराकडे पावोची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार। एक वेळा अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या। नरसिंह मार्केट केंद्रा बँकेचो तळमजलो, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार। शैक्षणिक दृष्टीन जोयडाच्या विद्यार्थ्यांसाठी खास बस सोडची विद्यार्थी पालकाली मागणी। जोयडा भागाच्या शालेय विद्यार्थ्यांक शिक्षणासाठी प्रत्येक दिसा हरसाहस करून शिक्षणासाठी उपाशी तापाशी रावचे पडता। सकाळी बेगी घरातल्यान वयचे आणि परत घरात येवचे रात्रीन अशी परिस्थिती जाला। जोयडा तालुक्याचे उळवी आणि कार्टोळी भागाच्यान कुंभारवाडा आणि जोयडा शाळा कॉलेजाक वयच्या विद्यार्थ्यांक प्रत्येक दिसा शिक्षणासाठी हे त्रास सहन करचे पडतात। उळवी भागाच्या हळेकोळ, कडकर्णी, आंबोळी, मातकर्णी, आमसेत, कोंदट, मौनेड या भागातल्यान प्राथमिक शाळेक 28 विद्यार्थी, प्रौढ शाळेक 37 विद्यार्थी, पदवीपूर्व कॉलेजाक 22 विद्यार्थी आणि जोयडाच्या विविध कॉलेजात 26 विद्यार्थी मेळून साधारण 113 विद्यार्थी उळवीच्या बेळगावच्या वयच्या बसीर अवलंबून आसात। जाल्यार या बसीर बस सुटच्या एक स्टेशना फुड्यानच बस प्रवाशांत फुल्ल जावन येयल्यान बस चालक बस थांबयना। तेज फाटल्यान इचलकरंजी बस शक्ती योजनेन महिलांक भर नेता आणि ती बस जास्त ग्रामीण भागात थांबयनात। शक्ती योजनेच्या लाभान उळवी श्री चन्नबसवेश्वर देवालय दर्शन घेऊक बैलवंगल आणि इतर भागाच्यान खूप बस येतात, पण विद्यार्थ्यांक पळोवन पास आशिल्ल्यान ते थांबयनात। म्हण जोयडाच्यान सांजेर 4:30 वाजताना आणि शनिवाराक दनपारा 1 वाजताना विद्यार्थ्यांसाठी खास बस सोडची मागणी विद्यार्थी, पालक आणि स्थानिकांन आग्रह केला, असे प्रसार माध्यमांक कळयला। इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता। व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नाकात। कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मेळसाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा। धन्यवाद।